नुसता वासानेच भूक लागेल अशी ब्रेडची खमंग भजी आज आपण करणार आहोत. आणि सध्या खायचे दिवस आहे तर घेऊया ना खाऊन. आणि ही भजी आणि मस्त गरमागरम असा चहा, खूप छान. मस्त पावसाळा आहे तर ही भजी झालीच पाहिजे. आणि हवं तर तुम्ही एखाद्या कच्च्या कांद्याबरोबर सुद्धा ही भजी खाऊन बघा. अगदीच तुम्हाला चटणीची किंवा सॉसची पण गरज नाही ह्या भजीबरोबर. आणि ही भजी तुम्ही एकदा करून पहा. तुम्हाला आवडली तर माझ्या ह्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भजी बनवायला घेऊयात. तर भजीसाठी लागणार एक छोटंसं वाटण सुरुवातीला करूयात. एका मिक्सरच्या छोट्या चटणीच्या जारमध्ये एक 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या थोड्या तिखट आहेत. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं. आणि याच्यामध्ये पाणी न घालता हे फक्त मिक्सरला वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे वाटण आता आपण बाजूला काढून घेऊयात. आता एका बाउलमध्ये एक भजीसाठी आपण बेसन पीठ घेतोय 1 कप इतकं. त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण केलं होतं ते घालून घेतलं. अर्धा चमचा ओवा घालून घेतला. ओवा नक्की घाला, ओव्याने टेस्ट छान येते ह्या भजींसाठी. आणि बेसनचे पदार्थ म्हटल्यावर ओवा येणारच. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरलेली 1/2 कप इतकं मी घालून घेतलं. आणि 1/2 चमचा इतकी हळद घालून घेऊयात. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. आणि जसं लागेल तितक्याच प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये पाणी घालून याचं बॅटर करून घेऊया. एकदम पाणी घालू नका, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. पाणी थोडं थोडं घालून हे भजीचं मिश्रण करून घेऊयात. साधारणतः इथं मी 1 कप इतकं बेसन पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी इथं मी 1/2 कप इतकं पाणी घालून घेतलं. म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाटसर पण नाही, अशा कन्सिस्टन्सीचं हे भजीचं पीठ इथं मी करून घेते. याआधी पण माझ्या चॅनेलवरती भज्यांची खूप सारी रेसिपीज मी अपलोड करत आलेली आहे. कोणतीही करा तुम्ही, खूप छान होती. आणि कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण एकदम शेवटी खायचा बेकिंग सोडा असतो तो घालून घेणार आहोत. इथे 2 चिमूटभर किंवा 1/2 चमचा. आणि आपण लगेच भजी पण करायला घेऊयात. भजींसाठी इथं मी ब्रेडचे 4 स्लाइस घेतलेले आहेत. जे आपण भजीचं पीठ केलं आहे त्याच्यामध्ये 4 स्लाइसचे ब्रेडचे भजी व्यवस्थित होतात. आणि इथं मी एका ब्रेडमध्ये 4 असे स्लाइस करून घेते. तुम्हाला जसं हवं त्या आकारामध्ये तुम्ही हे ब्रेडचे काप कट करून घेऊ शकता. परंतु असे छोटे छोटे भजी केली की खायलाही छान वाटतं, द्यायलाही छान वाटतं आणि वेस्ट पण जात नाही. एखाद्या वेळेस घरी जर पाहुणे आले असतील तर अशी आयडिया करून तुम्ही भजी केली तर त्यांना पण नक्कीच आवडेल. तर असे हे ब्रेडचे पीस मी कट करून घेतले. एका ब्रेडमध्ये 4 भजी, असे 4 ब्रेडमध्ये 16 भजी व्यवस्थित होतात. तर ब्रेडचा एक पीस घेऊन भजीच्या पिठामध्ये डीप करून घेऊयात. त्याच्यावरती जास्त पण कोटिंग येऊ देऊ नका बेसनचं, त्यामुळे एवढी भजी चांगली लागणार नाही. फक्त एकदम हलकंसं कोटिंग चढलं की आपण लगेच तेलामध्ये सोडून घेऊयात. इथं मी सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आणि मीडियम गॅसवरती हे भजी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित तापलेलं असावं, नाही तर भजी एकदम सोडली की ते करपू पण शकतं. किंवा जर तेल तापलेलं नसेल आणि आपण भजी सोडली की तेल खूप खेचून घेतं ही भजी. त्यामुळं तेल मीडियम तापमानाचं असावं. त्या भज्यांबरोबर जास्तीत जास्त तुम्ही कच्चा कांदा खाऊन बघा, खूप खूप टेस्टी लागतं. गरमागरम चहा तर नक्की होतच असतो. चला तर मग बघा अशा पद्धतीने भजी करून कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटू नवीन नवीन व्हिडिओ घेऊन.